नमस्कार. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये काव्यरसिक हो आपले स्वागत आहे. आज आपण एक मराठी कविता ऐकूया. मित्रांनो, तरुण असताना प्रत्येकाला म्हणजे काही तरुणांना समजा मुली आवडत असतात, मुलींना मुले आवडत असतात, प्रेमही असतं, कधी कोणाच्या भेटीगाठी होतात. पण काही लोक सुदैवी असतात की ते ज्यांच्यावर प्रेम करतात, ज्या मुलीवर किंवा ज्या मुलावर, त्यांची लग्न होतात. पण काही परिस्थितीशी जुळून घेतात आणि त्यांची वेगळ्या व्यक्तींबरोबर लग्न होतात. अर्थात ते संसारात सुखी असतात, पण मनाच्या एका कोपऱ्यात कुठेतरी ती जागा असते, पहिलं प्रेम ते त्यांना आठवत असतं. तर त्याच विषयावरची कविता आहे आणि कविते शीर्षक आहे मनोमनी तुझेच गाणे. मनोमनी तुझेच गाणे. तिन्ही ऋतू अष्टप्रहर वाटे तुला भेटावे. तिन्ही ऋतू अष्टप्रहर वाटे तुला भेटावे, मोकळ्या रेशमी केसात तुझ्या फूल खोचावे. तिन्ही ऋतू अष्टप्रहर वाटे तुला भेटावे, मोकळ्या रेशमी केसात तुझ्या फूल खोचावे. तुझ्याचसाठी मन आजही दिवाणे. तुझ्याचसाठी मन आजही दिवाणे, ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. म्हणती कोणी जगतो मी भूतकाळात. म्हणती कोणी जगतो मी भूतकाळात, वेडे ते का न जाणती. वेडे ते का न जाणती मनीची बात. म्हणती कोणी जगतो मी भूतकाळात, वेडे ते का न जाणती मनीची बात. जगतो झोपतो नित्य पाहत तुझीच स्वप्ने. जगतो झोपतो नित्य पाहत तुझीच स्वप्ने, ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. जलदेई जसे थकलेल्या तरारी. जलदेई जसे थकलेल्या तरारी, स्मरण तुझे मलाही देई तशी उभारी. जलदेई जसे थकलेल्या तरारी, स्मरण तुझे मलाही देई तशी उभारी. आठवता गतस्मृती वाढती मनाची स्पंदने. आठवता गतस्मृती वाढती मनाची स्पंदने, ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. जगतो बेधुंद असा दोरीविना पतंग. जगतो बेधुंद असा दोरीविना पतंग, असमर्थ मी कळण्या जीवनाचे रंग. जगतो बेधुंद असा दोरीविना पतंग, असमर्थ मी कळण्या जीवनाचे रंग. तुझं विना जीवन माझे हे उदासवाणे. तुझं विना जीवन माझे हे उदासवाणे, ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. नसे राग प्रिये केले जरी तू परके. नसे राग प्रिये केले जरी तू परके, जगतो एकटा पचवीत विरहाची दुःखे. नसे राग प्रिये केले जरी तू परके, जगतो एकटा पचवीत विरहाची दुःखे. सुखी राहा तू तुझ्या संसारी आनंदाने. सुखी राहा तू तुझ्या संसारी आनंदाने, ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. ओठावरती मनोमनी तुझेच गाणे. मित्रांनो, कविता आवडली लाईक कमेंट करा. आपल्या मित्रमंडळाने कविता पाठवा. ह्या कवितेत आपल्या मित्रांपैकी एखाद्याचा अनुभव असेल तर ती कविता नक्कीच आवडेल. आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा नवीन कोण असेल त्याने तो करा. आता परत आपली भेट एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.